चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण एक वेगळी फिश करीची रेसिपी बनवून बघूया. ती म्हणजे फिश मॉयली. ही केरलामध्ये फार प्रसिद्ध आहे, बनवायला फार सोपी आणि चविष्ट. इथे मी अर्धा किलो सुरमईचे स्लाइसेस घेतलेले आहेत. त्याला आपण अर्धा लिंबू, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून मीठ लावून मॅरिनेट करून ठेवूया 15 मिनिटांसाठी. आपण तिन्ही गोष्टी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ते आपण फिशला लावून घेऊया. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे सुरमईचे तुकडे आपण नारळाच्या तेलात फ्राय करून घेऊया. प्रत्येक साइड आपण 2च मिनिटं फ्राय करून घेऊया, कारण आपल्याला हे फिशचे तुकडे पुन्हा करीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. सुरमईचे तुकडे तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण करी बनवायला घेऊया. 2 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यात आपण 10 मिरी आणि 1 टीस्पून भरून बारीक चिरलेली लसूण, 1 टीस्पून बारीक चिरलेला आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, हे सगळं गोल्डन होईपर्यंत आपण परतून घेऊया. जर असं हलकं गोल्डन होईपर्यंत. गॅसचा फ्लेम मी मध्यमवर ठेवलेला आहे. आलं आणि लसणीचा रंग जरा बदललेला आहे. त्याच्यात आपण कढीपत्ता घालून घेऊया. काही सेकंदासाठी कढीपत्ताही परतून त्यात आपण एक छोटा कांदा लांबट चिरलेला आणि 4 एकदम छोटे कांदे लांबट चिरलेले घालून घेऊया. ह्या छोट्या कांद्याला मार्केटमध्ये मद्रास अनियन्स पण म्हणतात किंवा पर्ल अनियन्स पण म्हणतात. आता हे जरा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा चांगला सॉफ्ट आणि गुलाबी झालेला आहे. जास्त जर परतलं तर आपल्या ग्रेव्हीचा रंगही बदलू शकतो, तर जास्त परतू नका. आता त्यात आपण अर्धा टीस्पून हळद घालून काही सेकंदासाठी परतून घेऊया. इथे मी 3 वाटी पातळ नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. ग्रेव्ही थोडीशी जाडसर करायला 1 टेबलस्पून तांदळाचं पेस्ट आपण त्याच्यात घालून घेऊया. पेस्ट बनवता त्यात गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत. आपण हे 2 ते 3 मिनिटं उकळायला ठेवलं होतं. आता हे तळलेले फिशचे स्लाइसेस आपण ह्याच्यात घालून 3 ते 4 मिनिटं शिजायला ठेवूया. गॅसचा फ्लेम मध्यमवर ठेवून ह्या फिशला आपण 3 ते 4 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आता त्यात आपण एक मीडियम टमॅटो, त्याच्या मोठ्या फोडी आपण ह्याच्यात घालून घेऊया. अजून एक 2 मिनिटं आपण हे आता उकळून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता त्यात आपण 1 वाटी जाडसर नारळाचं दूध घालून लगेच गॅस बंद करूया. आपण ह्या ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं नव्हतं, कारण फिशला ऑलरेडी आपण मीठ लावून तळून घेतलं होतं. आपली फिश मॉयली तयार आहे. ती आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. ही फिश मॉयली अप्पम, नीर डोसा किंवा स्टीम्ड राईस बरोबर खूप छान लागते. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा.